झी मराठी, चर्चाही होणारच। पंचायत समिती चंदगड इथं स्वर्गीय अजितदादा पवार यांची जयंती साजरी करण्यात आली। या जयंतीनिमित्त पंचायत समिती चंदगड इथं पर्यावरणपूरक उपक्रम राबवण्यात आला। पंचायत समितीचे सभापती विलास नाईक यांच्याकडून पंचायत समिती कार्यालयातील सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांना प्लास्टिकच्या बाटल्यांचा वापर बंद करून स्टीलच्या बाटल्यांचं वाटप करण्यात आलं। पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत प्लास्टिकचा वापर कमी करण्याच्या उद्देशाने हा उपक्रम राबवण्यात आला। दैनंदिन जीवनात प्लास्टिकच्या बाटल्यांचा वापर टाळून स्टीलच्या बाटल्यांचा वापर करावा असा संदेश यावेळी देण्यात आला। स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या जयंतीनिमित्त सामाजिक बांधिलकी जपत राबवण्यात आलेल्या या उपक्रमाचं उपस्थितांनी कौतुक केलं। पंचायत समितीच्या उपसभापती संज्योती मळवीकर, सदस्य पांडुरंग बेनके, सदस्य सुवर्ण कुंभार, गटविकास अधिकारी तसेच पंचायत समिती कार्यालयातील सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते। मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड।